मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो फक्त आणि फक्त मराठी फॉन्ट डाउनलोड करण्याचा आहे। जे बॅनर बनवण्यासाठी व कोणते असे बॅनर डिझायनर असे काही घेण्यासाठी ते जो फॉन्ट यूज करतात ना, तसे फॉन्ट स्टायलिश फॉन्ट अशा प्रकारचे एक मिनिट अशा प्रकारचे जे फॉन्ट आहेत ना, असे असे स्टायलिश पूर्ण स्टायलिश फॉन्ट अशा प्रकारचे फॉन्ट जे आहे ना ते पूर्ण 200 फॉन्ट आहेत मित्रांनो। मित्रांनो, हे फॉन्ट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला अशा 2 ॲप्लिकेशन जरूरत पडणार। तो म्हणजे एक म्हणजे पिक्सल लॅब आणि दुसरा म्हणजे युनिकोड फॅड। हे जे 2 ॲप आहेत, त्या 2 ॲपने युनिकोड फॅड फक्त आपल्याला क्लिप बनवता येते आणि त्या पिक्सल लॅबने PNG तयार करता येते। याच्यासाठी 2 ॲप डाउनलोड कंपल्सरी पाहिजेलच। या दोन्ही पण ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्याची PDF फाईलची पण लिंक दिलेली आहे। आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा, कारण या PDFचा पासवर्ड जे आहे व्हिडिओमध्ये आहे। जरी स्किप केला तर तुम्हाला पासवर्ड नाही मिळणार, पूर्ण व्हिडिओ बघला तरी पासवर्ड नाही मिळणार। त्यासाठी पहिले लक्षपूर्वक व्हिडिओ पूर्ण पाहायचा व असे युनिकोड पॅडमध्ये येथे जायचं। येथे सिलेक्टमध्ये सिस्टम अबिलिटीज या इतके फॉन्ट आहेत, पूर्ण फॉन्ट आहेत। या फॉन्ट बी कोणताही एक उचला फॉन्ट असे स्टायलिश फॉन्ट आहेत, पूर्ण स्टायलिश। अशा प्रकारे इथे एक आपण नाव बनवूया। मित्रांनो, याच्यानंतर कॉपी करून घ्यायचा मित्रांनो। त्यानंतर पिक्सल लॅबमध्ये यायचं। पिक्सल लॅबमध्ये आल्यानंतर येथे जायचं। येथे ट्रान्सफॉर्म, डबल क्लिक, डिलीट, पेस्ट, ओके। यानंतर टेक्स्टवर जायचं। फॉन्ट कुठे आहे त्याच्यामध्ये फॉन्ट येथे पण फॉन्ट सिलेक्ट करून घ्यायचा। ते येथे जाऊन सिलेक्ट करायचं। फॉन्ट प्लसवाला दिसत आहे ना, ए प्लसवाले इथे जाऊन सिलेक्ट करून घ्यायचं। असे फॉन्ट आहेत इथे पण हे जाऊन सिलेक्ट करून घ्यायचं। हे असं सिलेक्ट करून घ्यायचं। अशा प्रकारे असं अविनाश आलं फॉन्ट चेंज होतील। मित्रांनो, अशा प्रकारे बनवून घ्यायचं मित्रांनो। मित्रांनो, अशा प्रकारे हे सगळे फॉन्टची व्हिडिओ ॲप्लिकेशनची दोन्ही पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे। जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि व्हिडिओ स्किप न करता पाहायचा, कारण या व्हिडिओमध्ये PDFचा त्या जो झिप फाईल आहे ना त्याची पासवर्ड, त्या झिप फाईलचा पासवर्ड आहे।